हम्म. पुताचे आणि पवित्र आत्म्याच्या नावे आमेन. समस्या घडूयात मरिया किसबी हडली आणि ती पवित्र आत्म्यावर गर्भस्थ झाली. नमान मरिये कृपेन भरले समे तुझ्या सगळ्या असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bhagavante Pagante Maria, Maria Devaci de Maria, Vacio, Pianca Amor Terminatica Priyankati Ratanium Lunatica, Chamorna आता आणि आमच्या Chavarame. मरणाच्या वेळेला आमेन. आपले समेचे साखर तुझ्या सप्तपरमाणे मुझे तेल Tapamento जाऊन Tenza, नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्या असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bhagavante Pagante Maria, Maria Devaci de Maria, Vacio, Amor Pianca Priyankati Terminatica Lunatica, Ratanium आता आणि Chamorna आमच्या मरणाच्या वेळेला Chavarame. आमेन. आणि देवाचं पोत मुनी झालं. आणि आमच्या Yam मध्ये Chamade in जेलो Jero. नमान मरिये कृपेन भरले समुद्र तुझ्या सगळ्या असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bhagavante Maria, Pagante Devaci Maria de Maria, Vacio, Pianca Terminatica Amor Ratanium Priyankati Chamorna Lunatica, आता आणि Chavarame. आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या Tacha अपसरण्यात Basania आमच्या Kami जगते Poston Chakate. माग्या माझ्या येसुम्या Marcos, येसून Yambrian कडव्यांवरी Barika, कबरलेले कडव्यांवरी आहे. कबदल्यावर मी तुझ्या तुझ्या पुत्रांचा पुत्रांचे स्थान स्थान Takasta शोधून शोधून Misha घेतले घेतले Paul आम्ही आहे. समजले. Grandaleo. त्याच्या त्याच्या कष्ट कष्टाने आणि कुसा कष्टाला Sana जीवन उज्ज्वलपणाच्या मिळायचा आनंदात आनंद Jabana असे आम्ही Campos. पाहू तुझी कृपा कृपा आमच्या अनुदान अंतःकरणाने पवित्रकरणाने Sana वसलेली आहे. वाटून Watal मागता त्यात Makta ख्रिस्त Tasti आमच्या जास्तीत समय आमच्या वाढता सर्व आमेन. होता आम्ही महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशी आधी तसा Adine आता आणि Sotani सदा Sada सर्वदा आमेन. Sarvata Amen. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशी आधी Sadi तसा आता आणि Sotani सदा Sada सर्वदा Sarvata आमेन. Amen. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशी आधी तसा आता Adine आणि सदा Sotani Sada सर्वदा आमेन. Sarvata Amen. देवागेल्या देवागेल्या भरव्या भरव्या मुझे मुझे राग Devarunya रत्न्या मुझे सर्गेच्या Kati दये जुगदे मका Jati दिलाय मकदिलाय. Dai तुझ्या तुझ्या ताबे तत्वे Mukadashta मुझे मुझे मोत मोत जोडाय सोडाय. मका राग सांभाळ संभाळणी आणि सलय सलई आमेन Masalay Amen. ससना तसं सविष्य विश्वविदितांका दितांका येसुम्या येसम्या Utakesha निरंतर संजय प्रकाशांचे फंफदी रूपांकन आमेन समाधानांती विश्व घेऊन देत आमेन. आमचे बाप्पा सर्गेंच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम काय तुझी कुश स्वर्गात जाता तशीच या संसारात जाव आमचा Service दिसपट थोरला Portoga असा Sazam संपदे Kan. आणि आम्ही आमच्या Yam Chef चुकलेल्या William मुक्षता Shita, तशी Tasham आमची Chipat बदकामी Campus. आणि आमका Yam ताळ्यान पडून Kantalan नकळय Produla Kapuni पूर्व Delta टाकले आमका Kaniwara निवारा. Amen. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाची Dante माय Maria de आम्हा प्रियंका Vashimania, ते विनंती Mapianca कर आता Ternatica आणि आमच्या Ratani, मरणाच्या Chamorna वेळेला आमेन. Chavala Amen. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सगळ्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाची Dante माय Maria de आम्हा Vashimania, प्रियंका ते Mapianca विनंती कर Ternatica आता आणि Ratani, आमच्या Chamorna मरणाच्या वेळेला Chavala आमेन. Amen. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सगळ्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये Dante देवाची Maria de माय आम्हा Vashimania, प्रियंका Mapianca ते विनंती कर Ternatica आता Ratani, आणि आमच्या Chamorna मरणाच्या Chavala वेळेला Amen. आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसे आधी तसं आता आणि Total सदा Sada सर्वदा Sarvata आमेन. Amen. एकडे बोर या सकाळीच्या वेळा आमच्या डोळ्यांनी दंबिया दोन्ही हात आमच्या काळजाच्या दोऱ्या Psalm 62 verse 8 Psalm 62 verse 8 कीर्तन 60 आणि 2 बोल 7 आणि 8 देवातही असा मुझे थारण मुझी वडवीक तो मुझे मिठाईचे खडक देवस समज आसरा पर जे सदांच ताचेर विश्वास दवर ताचे मुखार तुझे काळीज उघड कित्याक देव एकलोच आमचो आसरा Psalm 62:8 पर जे सदांच ताचेर विश्वास दवर सदांच ताचेर विश्वास दवर ताचे मुखार तुझे काळीज उघड ताचे मुखार तुझे काळीज उघड कित्याक देव एकलोच आमचो आसरो देव एकलोच आमचो आसरो आज या लैन रचल्या
हर एकल्याक देवाचे उतर म्हणता. आज तुझ्या काळजांत आसा ते गुट त्या सम्या मुखार उघड. त्या सम्या मुखार उघड. तो तुझे सिक्रेट सुधारता. तो वचून हेरांक सांगना. तो वचून तुझे नाव पाड करना. ताचेकडे तुवें सांगल्यार ताचे उपरांत तुवें भियेजय म्हणून ना, तुका एकदम रिलॅक्स जाता, एकदम रिलीफ जाता, एकदम हगूर जाता. कित्याक ताचेकडे सांगल्या उपरांत तुका कांयच भेना, कांयच भेना. तुझे कितें तुवें ताचेकडे सांगलाय तें ताचेकडे स्वरता. त्या देखून आम्ही सबार लागी आमचे गुट शेअर करता, आमचे सिक्रेट्स शेअर करता. जावंक पुरो आमचे क्लोज असले, जावंक पुरो असले क्लोज असत. एक दीस कितेंय चड न्हय जाल्यार ती वचून ते गुट हेरांक सांगूंक आसात. पूण म्हजो आनी तुजो जेजू तो विश्वासी जावन आसा, विश्वासी जावन आसा. तो विश्वासी. तो ताचे गुण बदलिना. देव बदलना. देव ताचे गुण बदलिना. देव तू कसो आसाय, तू कशे आसाय तशे तुका एक्सेप्ट करता. देव तू कशे आसाय तशे तुजो मोग करता, मोग करता. असं आमचे गुट त्या सोम्या मुखार उगडया. आमचे दोळे आमी धांपया. दोनी हात आमच्या काळजाचेर दवरया. या सोमाराच्या दिसा, या सकाळींच्या वेळा आमचे बंद दोळ्यांनी जेजूक आमी पळया. जेजूक आमी पिंतराया. आणि जेजूक पळोवन ताचे लागी तुमचे गुट, तुमची गरज त्या सोम्या लागी वचली. जेजू या घडये, या मागण्यासालान खरोच हजर आसा, खरोच हजर आसा. ताजी उपस्थिती निजावन आमचे मध्ये आसा. या वेळार, या घडये तो सोमी ताचे स्पर्श दिते आसा. विशेष तरान कोणाकी एका व्यक्तीक या लायनीर पेंटाच्या सकयल राईट सायडीक एक हाड दूख आसा, पड आसा. जेजू तुका स्पर्श करनासा या घडये. जेजू तुका स्पर्श करनासा या घडये. त्या देखून विश्वासान त्या सोम्याक आमची गरज दी. आमचे गुट, आमचे काळीज ताचे मुखार उगडया. देवाचे उतर म्हणता सामुएलाच्या पहिल्या पत्रांत, अन्नान ताचे काळीज त्या देवा मुखार उगडले. ज्या कोणे पुरा तांचे काळीज त्या सोम्या मुखार उगडले, आणि जे कितें उगडले, जे कितें तांणी दिले तें परत तांचे लागीं घातले. फॉर एक्झाम्पल तांणी हान्नान ताची बेजाराई देवाक सांगली. ताचे उपरांत देवाचे उतर म्हणतात ताचे मुखामळ कधीच भावरले ना. कोरड्या बार्थेमेवान जेजू लागीं उसारले, देवा म्हाका पळोवंक जाय. तो बदलून गेलो, ताका दिश्ट मेळ्ळी. दा खोडकार जेजू लागीं आयले तांची बेजारे जाकोन, म्हजी काकूळ कर देवा,
जेजू मेस्त्री मुझे काकुळ कर. जेजू मेस्त्री मुझे काकुळ कर. जेजू मेस्त्री आमची काकुळ कर. आम्ही कोटकार आमका गावांत बैगला आम्ही कोणाला की आपडच्या परीना आमच्या मुखाचे आमका सोन गेला. आम्ही आमचे काळीज कोणाही मुखार उक्ते करूंक जायना. आम्ही गावात भितर सरल्यार आमकां फतरायतात. आमकां कोडकाराक आमचे समळले सुवात विंगड केल्या. गावाच्या भायर आम्ही गावा भितर येवंक ना. आम्ही कुटुंबा सांगता वचोंक ना. आमकां शिरा पडले म्हणटात. आमकां दळडेरे म्हणटात. तुमच्या लागशिल्ल्यांनी कोण येना. आमकां एक मोग दाखयतलो कोणी ना. एक बऱ्या उतरांनी उलयतलो कोणच ना. जेजू मेस्त्री आमची सडवण कर. जेजू मेस्त्री आमची काकुळ कर. आम्ही ऐकला तुझे लागी आयिल्ले कोणी निराशे जायनात म्हणून. तुझे लागी आयिल्ले सगळे बरे जाल्यात म्हणून. जेजू आम्ही त्या सुपात्येने तुझ्या आजारपणात आयल्या. आमचे काळीज दुःखाने भरला. आमचे काळीज दुःखाने भरला. जेजू मेस्त्री आमची काकुळ कर. जेजून तांकां खाली हातांनी पाठीन धाडोवना. धाडोवना. आज तोच जेजू म्हज्या आनी तुझ्या मुखार आसा. ताच्या हजरपणात जे काळीज उकाडया. काळीज उकाडया. हालेलुया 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 हालेलुया. रिया शीरा ला bara bara shira bara de gira bara di bara shira bara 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 bara. Riya shira la bara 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 di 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 bara. Riya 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 riya. Psalm 65 to कित्याक तू आमचे प्रार्थना ऐकताय. सगळे मनुष्याकडून तुझ्याशी येतात. कित्याक तू जेजू कित्याक तू आमचे प्रार्थना ऐकताय. सगळे मनुष्याकडून तुझ्याशी येतात. जेजू जेजू मेस्त्री आमची काकुळ कर. जेजू मेस्त्री आमची काकुळ कर. शिराला बरा दि बरा शिरा बरा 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 दि बरा दि बरा दि बरा दि बरा गट्ट जरा माइक अनम्यूट कर स्तुती करा. माइक अनम्यूट कर गट्ट जरा स्तुती करा. हालेलुया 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 हालेलुया. जेजू अनुभव कर स्तुती करा. स्तुती करा. जेजू आमचे मध्ये असा. जो हजरपण तुझ्या मध्ये असा. ताजे हजरपण तुझ्या ताजे हजरपण तुझ्या घरा असा. हालेलुया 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 हालेलुया. या शिराला बरा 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 दि बरा दि बरा दि बरा दि बरा दि बरा दि बरा. हालेलुया रिया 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 रिया. हालेलुया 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 हालेलुया. रिया शिराला बरा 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 दि बरा दि बरा दि बरा. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 स्तुती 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 स्तुती. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 जेजू. हालेलुया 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 हालेलुया. 126 अंगळून अंगळून ओमतात ते गीता गाऊन लोकतले. दुःख अंगळून ओमतात ते गीता गाऊन लोकतले. ओमतात ते गीता गाऊन लोकतले. हालेलुया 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 हालेलुया.
bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 hallelujah, Jesus. hallelujah, hallelujah. Yes, Lord. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Yes, sir. shia la Thank you, bara sir. bara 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 dibara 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 dibara. Hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Jesus. Jesus, Jesus, Jesus. Jesus, mestre Thank amची you, sir. काकुळकर. Thank you, Mestre amची काकुळकर. thank you, sir. Jesu Mahima. mestre amची काकुळकर. Thank you, sir. Jesu mestre amची काकुळकर. Jesu Hallelujah, mestre amची hallelujah, काकुळकर. hallelujah, Jesu hallelujah, mestre amची काकुळकर. hallelujah, Jesu hallelujah, mestre amची hallelujah. काकुळकर. Jesu mestre amची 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 काकुळकर. एक Thank you, बहीण sir. Thank you, sir. सदाई Thank you, केदाणी sir. सकामेता मुखार Thank you, sir. गेल्ल्याला रडून मागतले दुःखान गळून मागतले देवचोतर म्हणतात साम 126:5 दुःखान गळून ओंपतात ते गीता गाव लोतले ती बहीण केदाळा गेल्यारी सकामेता मुखार दुःखान गळून रडताली देवा म्हाका भुरग्याचे देणे जाय म्हाका भुरग्याचे देणे जाय ती बहीण सुमार 7 महिन्याची गर्भ असते पर एक बहीण परच्या शुक्रच्या आराधना वेळा तिने अर्घा दिले डिस्टर्बने दिले तुझ्या गाई काळे मांडले भियली काही गँग जागी पाय खातर तटकोण दुःखान गळून तिने मागले दुसऱ्या दिवसा काळ्या असले सगळे गेले दुःखान गळून लोन ओमतात ती गीता गाऊन लोतले आम्ही दुःखान गळून कोणा मुखार नाही त्या जेजो मुखार ओंपल्यार आम्ही गीता गाऊन लोतल्या त्या जेजो मुखार त्या जेजो मुखार साम 57:1 मुजी काकुळकर देवा मुजी काकुळकर कित्याक हांव तुका शरण येता विघ्ना संपासर तुझ्या पाकाटाच्या सावळेत हांव आसरो घेता ताच्या पाकाटाच्या सावळेत आम्ही आसरो घेया ताच्या पाकाटाच्या सावळेत ताच्या पाकाटाच्या सावळेत आमचे संपूर्ण भरोसा ताचेर दवरया खंयच्याय मनशाचेर नाही खंयच्याय प्रिचराचेर नाही त्या समयाचेर मनीस कितेंच करूंक सोकोंक ना कितें करूंक आसलेले समयान जेसू जेसू आणि जेसू तो आमच्या जिवितांत ताची कृपा वळयतास तो आपल्या भुरग्यांक निराशे जावंक खंडीत जावंक दिना खंडीत जावंक दिना खंडीत जावंक दिना ताका सांगया 40:13 दया करून सर्वेस्परा म्हाका निवार सर्वेस्परा म्हाका कुमो करून तुर्त कर दया करून सर्वेस्परा म्हाका निवार सर्वेस्परा म्हाका कुमो करून तुर्त कर या सोमाराच्या दिसा म्हटल्या त्या सोम्याच्या हजरपणांत आमचे जिवी समर्पण दिवत या पहिल्या कणात देवा आज तुझो आशीर्वाद आमचेर देवय तुझी बेसावा आज आम्ही अनुभव करीसय तुझी बेसावा या सोमाराच्या दिसा आमच्या जिवितांत देवून येसय आज आमच्या जिवितांत बंद जाल्ली दारा तुझ्या आशीर्वादाने उक्ती जायत सांगायचं सांभाळून हे उत्तर 3 पटी घट्ट तळा रिपीट करूया साम 28 तुझ्या कोठाराचे आशीर्वाद करता सर्वेच तुझो दिन तुका दिता त्या देशात तो तुझ्या आशीर्वाद घालतो डिटरॉनॉमी 28 सर्वेच तुझो दिन तुका दिता त्या देशात 28
Deuteronomy 28:8. कोटाराचेर आणि तुझ्या हाती घेतल्या सर कामाचेर सर्व समर्थ आशीर्वाद घालतलो. सर्वेश्वर तुझं देव तुका तू तुझे आशीर्वाद प्रत्येक तुझे आशीर्वाद नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुमेसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माया बाप्या खातीर विनंती करा आणि आमच्या मरणाच्या परत एक पटी आमचे दोन्ही हात वैर बार्या. परत एक पटी आमचे दोन्ही हात वैर बार्या. आम्ही परत एक पटी मागया देवा. हे दोन्ही हात तुझ्या हातान भेटून दिता. हे दोन्ही हात तू आशीर्वादित कर. आम्ही गोळचे हात ये, आम्ही काम करचे हात ये. या हातांचे आशीर्वाद कर. या हाताने आम्ही किती गोळता जाऊन पुरो उन्हातले उणे जाऊन पुरो जेजू मिळले 5 सोंडे आणि 2 मसल्यो. खाली 5 सोंडे आणि 2 मसल्यो. आणि तैंसर आसलो लोक 5,000 केवळ दादले मात. केवळ दादले 5,000 असले म्हणतात देवाचे उत्तर. स्त्रियांचो संको भुरग्यांचो संको सर्व सुना. त्या 5 सोंडे 2 मसले तिथल्या लोकांक वाढणे मागेरी 5 दाली बोर उंडे उरले. त्या सोम्याच्या हजरपणात आम्ही असा. त्या सोम्यान दिल्ले उतराय जीव उतरा. आज ते उतरा आम्ही क्लेम करून परत एक पटी मागया. आज आमच्या जीवितान कितीही उणे पण जाऊन पुरो. आज आम्ही गळले पैसे आमका उणे पडतात म्हणून आमका बघता जाऊन पुरो. पूर्ण तो देवान त्या सम्यान आशीर्वाद घाले वैज ते कधीच उणे पडना. कधीच उणे पडना. देखून परत एक पटी आम्ही जे किती गोळता दोळे दंप्या एक घडी डोळ्या दमच्या दंप्या जे किती आम्ही गोळता जे किती आमच्या लागी असा. आज तू जाऊन पुरो. तू बड्याच्या घरा असाय. आज तू मागून असाय. खुद्दाचे घर जायचंय म्हणून मस्त बेजार आहे तुका. सगळ्यांचे घर झाला. सगळ्यांचे घर झाला. म्हजे घर जाऊ ना. आमचे घर जाऊ ना. जाऊन पुरो तुझ्या गोवा कसं ऐकतो. एका दिस म्हणल्या परी तू सांगताय जाऊन पुरो इरिटेट जातात घरा. आज पैसे उरनात. जितले तुमच्या घरा सांभाळले ते असा. जितले तुमचे बॅग बॅलन्स असा तुम्ही हात वैर बारा आणि बिन प्राया तुमच्या हातान ते असा. जेजूक समर्पण दिव्या. जेजूक समर्पण दिव्या. माग्या सम्या हे जे किती आमची प्रॉपर्टी असा. जे किती पैसे आमच्या लगे असा. जे किती आम्ही पैसे सगळो महिनो गळता ते तुझ्या हातान दिता सम्या. जेजू आज या कामाचे आशीर्वाद कर. आज मागना आम्ही सम्या आमका प्रमोशन जाय आमका ते जाय हे जायना. जे किती आमच्या लागी असा आजेर तू आशीर्वाद घाला. तितल्यानच आम्ही वडल्यातले वडले रावल्यार बंदुकी शकता. देखून जे किती असा ते सोम्याच्या हातान समर्पण देव सांगता म्हणून परत एक पटी हे उत्तर 3 पटी सांगता म्हणून रिपीट करूया. Deuteronomy 28:8 तुझ्या कोटाराचेर आणि तुझ्या हाती घेतलेल्या सर्व कामाचेर सर्वेस्वर तुझो देव तुका दिता त्या त्या देशात तो देशात तुझे तुझे आशीर्वाद घालतलो. Deuteronomy 28:8 तुझ्या कोटाराचेर आणि तुझ्या हाती घेतलेल्या सर्व कामाचेर सर्वेस्वर आशीर्वाद घालतलो. सर्वेस्वर तुझो देव तुका दिता त्या देशात तो तुझे आशीर्वाद घालतलो. Deuteronomy 28:8 तुझ्या कोटाराचेर हाती घेतलेल्या सर्व कामाचेर सर्वेस्वर आपला आशीर्वाद घालतलो. सर्वेस्वर तुझो देव तुका दिता त्या देशात तो तुझे आशीर्वाद घालतलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुव्यासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. परत एक पटी आमचे दोन्ही हात वैर बार्या. आज कितले जण मागून असा तुमच्या भुरग्यांपासून जाऊन पुरो तुमची भुरगी युरोपात असतात, युकेत असतात, कॅनडा असतात.
ऑस्ट्रेलिया आसात तांचे PR जावन जावंक पुरो PRक अप्लाय करना आसात जावंक पुरो रेसिडेन्साची इश्यूज आसात जावंक पुरो सारकें काम मेळटत ना तांकां काही काम आसा थंय जावन अकोमोडेशन लागीना गोळिल्ले सगळे पैसे अकोमोडेशनाक आनी टॅक्साकच वेते आसात आज विशेष समर्पण दिव्या आज तांची वाट उक्ती जावं दी आज तांची वाट उक्ती जावं दी कितले आमची भुरगीं परगांवान घडोवन आसात तांकां सांबाळ पावना घरा धाडूंक सांबाळ ना तांचे कडेन आज विशेष जे कितें ती घडटात त्या सांबाळाचेर आशीर्वादां देंवोन येवंदी आशीर्वादां देंवोन येवंदी त्या सांबाळाचेर आशीर्वाद देंवोन येयल्यार खंडीत जावं जे कितें तांचे कडेन आसा तें दिवनी तांचे कडेन उरतले कित्याक जेजून केले त्या 5 उंडे आनी 2 मसलेच्या अजापा वरवीं जे ताणें आशीर्वाद केले तांतूय ते दिवनी मागीर उरले आज त्या देवाच्या उतराचेर भरोसो करून परत एक फावटी हे उतर 3 फावटी घट्टतरा रिपीट करया डिटरॉनॉमी 28:8 तुझ्या पठाराचेर तुवें हाती घेतले सर कामाचेर सर्वेस्पर आपलो आशीर्वाद घालता सर्वेस्पर तुजो देव तुका दिता त्या देशात तुजेर आशीर्वाद घालतलो डिटरॉनॉमी 28 तुझ्या सर कामाचेर सर्वेस्पर आपलो आशीर्वाद घालतलो सर्वेस्पर तुजो देव डिटरॉनॉमी 28 पठाराचेर सर कामाचेर सर्वेस्पर आपलो आशीर्वाद घालतलो सर्वेस्पर तुजो देव तुका दिता तो तुजेर आशीर्वाद घालतलो नमान मरिये कृपेन भरले समित येसुवे स्त्रियां भितर तू सदी आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवती मरिये देवाच्या मावळ्या खातीर विनंती करा परत येसू तर क्लेम कर माग्या आम्ही काम करची कंपनी सोम्याच्या हातान समर्पण देऊया आम्ही काम करची कंपनी सोम्याच्या हातान समर्पण देऊन आज माग्या आम्ही काम करची कंपनी बरे सांगू जाय आज आमच्या काम करच्या कंपनीत आशीर्वादावयर आशीर्वादान देवून येऊंक जाय आज बरी प्रोजेक्ट आमच्या कंपनीत येऊंदी आमच्या कंपनीत जे कितले जण काम करतात तांकां सोम्याच्या समर्पण दिवया आज माग्या आमच्या कंपनीत आमच्या कंपनीच्या धन्याचेर आशीर्वाद देवून येऊंदी आज माग्या विशेष जेरेमाया 29:7 हांवें तुमकां निर्वासित करून धाडल्यान त्या शहराचे समृद्ध खातीर मागा ताचे पासत सर्वेस्परा लागीं मागा कित्याक ताची समृद्धी तुमची समृद्धी जातली आज आमची कंपनी बरे प्रॉफिट जोडटा तर खंडीत जावन आज ताचो फळ आमकांय मेळटलो त्या देखून माग्या आज माग्या विशेष माग्या आज आमच्या कंपनीचे बॉसाचे आमच्या कंपनी सगळ्या मॅनेजमेंटाचे फायनान्स डिपार्टमेंट कितले कंपनी आमच्या कंपनी सांगता वावरते आसात कितले कंपनी आमच्या कंपनीक बिझनेस दिते आसात विशेष तांचे पासून मागया ती आशीर्वादीत जावन दी जे कितें डील आमच्या कंपनी सांगता करतात ताचे वरवीं तांकां दोडतो प्रॉफिट जावन दी हे दळा आनी की चड आशीर्वादां आमच्या कंपनीचेर देवून येतात आणि ती आशीर्वादां
आम्ही बघून पोहोचल्या परत एक फुटी दोन्ही हात विरूपान येऊ तर 3 फुटी घट्ट तळा रिपीट करूया. डिटरॉनॉमी 28:8 या आणि तुझ्या कोटराचे हाती आणि घेतल्या तुझ्या सर्व हाती घेतलेल्या कामाचे सर्व सर्व कामाचे सर्व Adesso आशीर्वाद come Yes, che झाला. ti for trovo, tuzo che ti Dio trovo, che ti Padita. trovo. Adesso tu ti Deuteronomy ascolta. 28:8 Deuteronomy Kotarachir 28:8 आणि तुझ्या हाती घेतल्या for tuzo Dio तुझो देव तुका दिता त्या देशांत तुझे आशीर्वाद Deuteronomy घालता. 28:8 Deuteronomy Kotarachir 28:8 आणि तुझ्या हाती घेतल्या सर्व कामाचे सर्व कामाचे सर्व for tuzo Dio त्या देशात देव तुका दिता त्या देशांत तू तुझे आशीर्वाद घालतलो. नमान मरिये कृपेन बरले समुद्र सुवासा स्त्रियामित तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो भगवंती मरिये देवाची Maria, चवळारा पायाची गांठ सखैल पायाची गांठ बैला साईडीक दुःख असा जेजो तुका स्पर्श केला येदळसो ती दुःख ना थंयसर चेक करन पळे कोणाक या लईनी आसात मागोन आसात तुमका ते दुःख असा जस्ट चेक करा जेजून तुमका पडला विशेषरांत माग्या या घडये माग्या दोन्ही हातोय रूपान माग्या आम्ही खंयच्या राष्ट्रांत आसा ते राष्ट्र सगळे कुवेट पासून माग्या विशेषरांत आमचो देव कितलो बरो पळया कितलो अर्थ देव या परक्या गावात जावन एक मागण्या जमत ताणे उभारल्या कितलो वर्थ देव ताची महिमा कितली वर्ती त्या देवाक आम्ही अर्घा दिव्या आणि त्या देवाक ह्यो गांव समर्पण दिव्या आणि चड फळां बरी जावं दी आणि चड फळां बरी जावं दी आशीर्वाद देवाने दे देव आमचो कितलो बरो ह्या कुवेटच्या गावात परगावात आमच्या जातीने परक्याची जात परक्या जातीचे तो गाव आज त्या गावांत एक मैनर बेसिलिका झाला विशेष आम्ही देवा कर का देऊ साहेब दिवसान मुकल्या दिवसांनी त्या मायाच्या मध्यसिकेच्या मजतीन अरेबियाच्या मायाच्या मध्यसिकेच्या मजतीनं सगळे कुवेटच्या राष्ट्रांत सगळे गल्फानी विशेषरान सोम्याचे नाव ऊंच भरले जाऊ दे आशीर्वादित जगले जाऊ दे हे सगळे राष्ट्र समजायचं समर्पण देऊन कुवेटचे सगळे राष्ट्र कुवेटचं राय कुवेटचे सगळे गव्हर्नमेंट कुवेटचे सगळे गव्हर्नमेंट ऑफिशियल्स इमिग्रेशन्स आशीर्वाद कुवेटाचे सगळे दुनिया आशीर्वादित जाऊ दे परत एक पटे सांगा त्यामुळे ने उत्तर 3 पटी गट्ट तळा रिपीट करूया Deuteronomy 28:8 ज्या कोटराचे आणि तुझ्या हाती घेतलेल्या सर्व कामाचे सर्व आपला आशीर्वाद घालतो. सर्वेस तुझो देव तुका दिता त्या देशांत आशीर्वाद Deuteronomy 28:8 कोटाराचे आणि तुझ्या हाती घेतलेल्या सर्व कामाचे सर्व for तुझो देव तुझो देव तुका दिता त्या देशांत आशीर्वाद घालतो. Deuteronomy 28 सर्वेस ज्या for कोटराचे तुझो आणि तुझ्या हाती घेतलेल्या सर्व कामाचे सर्व कामाचे सर्वेस आशीर्वाद तुझो देव for तुझो त्या देव देशांत तुका आशीर्वाद घालतो. नमान मरिये कृपेन बरले समज सुव्यासा स्त्रियांबितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाची विशेष रान या क्रियेच्या कणांचं समर्पण देऊन माग्या कितले जण आले रसात त्या हरियेकला सोम्याच्या समर्पण देऊन माग्या या युट्यूबरच्या तळून कितली जण मागतात विशेष तांका सोम्याच्या समर्पण दिव्या प्रिसिल्ला डिसोजा मायकल लेनी वेगस लाविटा जाविटा नीमा सिरिल फर्नांडिस या योवान याकोब विशेष या भावपुसत माग्या ताका म्हाका लागता ताका कोंकणी येना तो तामिळनाडूत जावन हे मग्न ऐकते आसा तामिळनाडूत ताका कोंकणी येना विशेष ताका सोम्याच्या तान समर्पण दिव्या जुलियट डिसोजा विशेष समर्पण दिव्या तिच्या पुताक आणि तिच्या पुताची सिव्हिल आयडी बेगीच्या बेगी त्याच्या हातान मेळच्या बसत विशेष योवानक ताच्या फायनान्शियल प्रॉब्लेम सुटका मेळच्या बसत जुलियन मस्करेन असं समर्पण दिव्या मागे विशेष रोज मुळ्या बणीक सोम्याच्या समर्पण दिव्या
तुझे लेफ्ट सोल अँड फूट पायाची सूज समी सगळे स्पर्श करून दे. सगळे सूज याकडे देवाने होती. जेजूचे भोव पवित्र आमलक रगत ते सूज असलेल्या जाग्यार देवान येऊ दे. सगळे ब्लॉक्स जेजूच्या नावान उक्ते जाऊ दे, उक्ते जाऊ दे, उक्ते जाऊ दे. जेजूच्या स्पर्श त्या बडियाकडे म्हणू दे. स्पर्श जाऊ दे. म्हणजे कसं नाही सारी झाला बंद करा नका दयाकर तुमचं माईक म्यूट करा. स्वरपंजन्माके विशेष साम 107 verse 20 ताणे आपले उतर दडले, आपले उतर दडताना तांकां बरी केली. विशेष ते उतर जिवे उतर तांकां स्पर्श करून दी. तसो पाय कंप्लीटली थंयसर रिलीज जावन याकडे जेजू ताका स्पर्श करतेस याकडे स्पर्श करतेस. विश्वासपणे विश्वास पातये जेजू तुका स्पर्श करतेस, स्पर्श करतेस. तुझ्या पायांत धरून दवरल्या परी असले तुका याकडे रिलीफ अनुभव जाता. सकाळ तुझ्यो काय तो पाय रिलीज जाता. विश्वास कर. मागे विशेष मेल्सी म्हळ्या बणी समाजात समर्पण दिव्या. ते सगळे परगावाची विजा समाजात भेटून दिव्या. विशेष हायसिंथ डिसोजा समाजात भेटून दिव्या. ज्युलियट म्हळ्या बणी, किरण म्हळ्या भावा समर्पण दिव्या. विशेष योवान याकूब या महिन्यात ट्रॅव्हल करते असं ताका समर्पण दिव्या. फ्लाविया महिने जसं सगळे गरज विशेष कोणाक त्याने पैसे दिल्या ते सगळे फाटे मेळचे पासून माग्या समर्पण देऊन माग्या. तसेच रीना म्हणल्या बणीचे सगळं कर्ज समर्पण दिव्या. प्रिन्सन म्हणल्या भुरग्याक आणि विन्स्टन म्हणल्या भुरग्याक विशेष तांची क्लास सुरू जाता. हाँगकाँग तावन ती मागण्याक मागण्याक जॉईन जातात. विशेष माग्या त्या भुरग्याक आशीर्वादान करून दी. पवित्रत्म्यात भुरगी बरोवन दी. पवित्रत्म्यात भुरगी बरोवन दी. कोणाक लेफ्ट दाडयेचे दुख आसा जेजू तुका स्पर्श करनासा या घडये समर्पदे. विशेष डेरिलाच्या भुरग्याचे सगळे रेसिडेन्सी इश्यू सॉल्व जावचे पसोत मागे विशेष प्रियाच्या आवेक समर्पण दिव्या. त्याच्या हातात असलो घाई कंप्लीट गुण जावचे पसोत माग्या समाजात टो इन्फेक्शन असा एक बणी विशेष समाजात समर्पण असून तिका स्पर्श करून दी. नेविल म्हणल्या भुरग्याक विशेष समाजात भेटून दिव्या. तो सिंगापूर पॉइंट करते असा विशेष ताचे ट्रेनिंग बऱ्या भाशेन जावचे पसत आणि इवेत म्हणल्या बणीचे बिल्डिंगाचे रिडेव्हलपमेंट वेगीच्या वेगी सोमच्या पसत जावचे पसत मागे विशेष बेबी शनायक दोळ्याचे इंजुरी विशेष स्पर्श करून सारा म्हणल्या बणीक डिप्रेशन सुटका मेळच्या पसत माग्या समर्पण विशेष नी गॅप एका बहिणीक असा विशेष समजता समर्पण अपोलिन अल्मेडा विशेष माग्या तिच्या पासून लीना आणि खर्मा तांकां भुरग्यांच्या देण्या पासत हेनरी आल्गर मेलरॉय ईडन भुरग्यांच्या देण्या पासत माग्या कामा पासत विशेष मागून आसा तांकां समर्पण समजता समर्पण माग्या विशेष कोणाक पैसे कोणे दिले पार्टी येऊन विशेष समजता समर्पण दिव्या. मागे विशेष ट्रान्सफॉर्मर इन्स्टॉलेशन एका बहिणीच्या घराचे कन्स्ट्रक्शन जावन आसा. ट्रान्सफॉर्मरचे जे कितें इन्स्टॉलेशन आसा कितें कन्फ्युजन आसा सगळे कन्फ्युजन सॉल्व जावन ते मिनिस्ट्रींत वेगळी सगळे अप्रुवल जावन वेगीनच्या वेगी ते इन्स्टॉलेशन जावचे पसत माग्या जेरोम डिसोजा समाजात समर्पण दिव्या. ताचे सगळं गरजो समाजात समर्पण दिव्या. माग्या विशेष ताचेर पवित्र आत्म्याची कृपा देवन येऊ देवन माग्या विशेष समाजात समर्पण दिव्या. डॅरन गोन्साल्विस समाजात समर्पण दिव्या. गीता म्हणल्या बणी समाजात समर्पण दिव्या. माग्या विशेष कोणाक स्लीपिंग प्रॉब्लेम असा समाजात भेटून दे. विशेष माग्या स्पर्श करून दे, स्पर्श करून दे याकडे. मागे विशेष
रैना, जियाना, जानिक, विजय, हेनरी, मार्गरेट, क्रिस्टन, मिल्बर्न, हिल्डा, अनिता, आश्लिन, लॅन्सी, लॅनित, अंजलिन, रेगो, संदीप, संतोष, अरुण, वाज, डेरिल, दिव्या, रोनी, इवेत, डेन्सिल, नेविल, जेन, अनोरा, बेनेडिक्टा, अँडी, जेनिसिया, जिशेल, सिंड्रेला, जेम्स, जेस्सी, जुलियन, जॉयस, माइकल, कॅल्विन, कॅटलिन, किशोर, विडा, लीना, मेल्विन, शरल, सोनल, टेरेसा, लिडविन, वेलेरियन, सोनल, ऑटलिन, लुसिटा, अग्नेलो, रूथ, रीस, मरिया, मेरी, नॅन्सी लोबो, प्रतिष्ठा, प्रवीण, जॉन, प्रिया, अनिल, अग्नेलो, प्रिया, विल्सन, प्रिन्सन, विन्स्टन, वायलेट, रिन्ना, अल्गर, गिल्बर्ट, रॉयलिन, रॉल्विन, सिरिल लोबो, सिल्विया, सान्सी, आरन, ऑस्टिन, ट्रीजा, वृंदा, रॉकी, रेनविक, रीना, अरुण, टेरेसा, काश्मीर, ट्रॅव्हर, विल्सन, अल्मेडा. विशेष हरियका भुरग्यांक समजता समर्पण दिव्या. विशेष हरियका पिढ्यास्तांक समजता समर्पण दिव्या. दोन्ही हातोई रूपात परत एक पटी हे उत्तर 3 पटी घट्ट तळा रिपीट करूया. डिटरॉनॉमी 28:8 तुझ्या पोटाला आणि तुझ्या हाती घेतल्या सर्व कामाचे सर्व आशीर्वाद करतो. सर्वेस वस्तू देव तुका देतात त्या देशात तो तुझे आशीर्वाद करतो. डिटरॉनॉमी 28:8 तुझ्या पोटाला हाती घेतल्या सर्व कामाचे सर्वेस आशीर्वाद करतो. देव तुका देतात त्या देशात तो तुझे आशीर्वाद करतो. 28 हाती घेतल्या सर्वेस वस्तू देव तुका देतात. हालेलुया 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 हालेलुया. बाप्पा आता विश्वास आहे जाऊनच आहे. आज मग तुझ्या बुऱ्यांच्या तुझ्या विश्वास आहे मग तू तुझ्या विश्वास आहे मग आज बर्थडे anniversary celebrate करता तुझ्या भुरग्यांक इंटरव्ह्यूज करता भुरग्यांक असली ना बाय विशेष ना हॉस्पिटल विशेष completely upward guy completely सुखोनी होती तिजो गाय सुखोनी होती लव सचे प्रॉब्लेम असलेल्या व्यक्ती येशू याकडे स्पर्श कर याकडे गुण सचे सकल देवानी होती डिसऑर्डर्स स्पर्श कर सम्यान डोळ्याच्या समस्या असलेल्या व्यक्ती याकडे कर सम्यान जेसो बाटच्या कडाचे दुःख असलेल्या व्यक्ती जेसो स्पर्श कर सम्यान जेसो सगळ्या कॅन्सर पेशंट्स समापित सम्यान जेसो सम्यान जेसो आज विशेष तुझे बाई पेत्र तर राखणे संभाळ इंटरनेट वेळेत तुझ्या सांगत राव आज घेतलं ना विजा अप्लाय करून जेसो डॉक्युमेंट सील यावेळेस नेवन येतो कोण दिवस सम्यान जेसो तुझे परवा विजा अप्लाय केला सम्यान जेसो सुमार ते पता वेट करते सम्यान आज सांगते सम्यान जेसो पवित्र बळवान नावान मत सम्यान आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले सुमित सुवेसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या. Praise the Lord. Yes. विशेष तरान आज महिन्याचो पहिलो दीस सप्टेंबर 1 तारीख पै आमकां 31 तुमकां 1 तारीख विशेष तरान आज जावन 2 महिने आमचे लीडर मार्गरेट बायन ग्रुपान मेसेज केला विशेष तरान तुम्ही ते मेसेज वाचा बरे करणं या 2 महिने सप्टेंबर आणि ऑक्टोबर विशेष तरान या महिन्यात आम्ही मरियेचो जल्माचो दीस आचरण करता. तसेच येवचो महिनो मरियेक समर्पण दिल्लो महिनो विशेष तरान आम्ही 1000 रोजरीस आम्ही भेटवून दिले आता कंप्लीट जाते असतात आणि येवच्या 2 महिन्याक 200 रोजरी
कारण विशेष हर एक दिसा विंगड इंटेन्शन बसून आम्ही मागया आज पहिलो दीस विशेष सरान मागया सगळ्या कुटुंबाच्या समस्या बसून विशेष सरान मागया तसेच हर एक दिसा मिडनाईट ग्रुपांत आमची लीडर त्या दिसाची नेक्स्ट दिसाची इंटेन्शन खंयच्या इंटेन्शन बसून आम्ही मागतल्या ते इंटेन्शन ग्रुपात घालतले विशेष त्या इंटेन्शन बसून आम्ही मागया तसेच कोणाकी तुमका आमच्या मागण्याद्वारे बरेपण झाला तुम्ही टेस्टमनी धाडूंक शकतात या कोणाकी पिटिशन घालूंक आसात आमच्या नंबर तुमच्याकडे असं जाल्यार आमच्या नंबरार तुम्ही धाडिया ना जाल्यार 9900332411 परत एक पडे सांगता 9900332411 या नंबराक तुमची टेस्टमनी या तुमची इंटेन्शन्स तुम्ही दंड येता तसेच कोण युट्यूबाचेर आमचे मागणे पळोवन आसात तुमचे आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून दिला तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेअर करा हर एका दिसा सांजेर कुवेटचो टाइम 7:30 ते 8:30 वरां इंडियाचो टाइम 10 ते 11 वरां राती आमचे इंटरसेसरी मागणे आसा तुम्ही जाल्यार इतले जाणा जॉईन जाया झूमाचेर आसा तुम्ही जॉईन जाया आनी हेरांकी तुम्ही उत्तेजन दिया आम्ही सांगात म्हणून सगळ्या संवसाराच्या गरजा पासून मागया देव तुमकां हर एक लायन्स आशिर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरें दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Lord, brother. Thank you so much. God bless you. Praise God, brother. God bless you. प्रेज द लॉर्ड